दूध न वापरता घरी पनीर कसं बनवायचं? चला तर झटपट बनवूया। सर्वात आधी कप सोयाबीन रात्रभर भिजत घातलेली होती। आता मिक्सरमध्ये असं पाणी घाला आणि याची एक छान बारीक पेस्ट तयार करून घ्या। त्यानंतर एका स्वच्छ पांढऱ्या कापडातून हे मिश्रण गाळून घ्या। मोठ्या कढईत हे सोया दूध मीडियम फ्लेमवर गरम करा। मध्ये मध्ये हलवत राहा जेणेकरून दूध खाली लागू नये। सोया दूध चांगले गरम झाल्यावर गॅस बंद करा आणि लगेच थोडे थोडे करून लिंबाचा रस घालत जा। आता एका मोठ्या भांड्यावर स्वच्छ पातळ कपडा ठेवा। त्यावर हे कर्डल्ड सोय मिल्क ओता। आता कपडा व्यवस्थित बांधून त्यातील एक्स्ट्रा लिक्विड निघून जाऊ द्या। आता हे कर्डल्ड सोया पनीर मेकरमध्ये घाला। यामुळे एक्स्ट्रा वॉटर बाहेर निघेल आणि टोफूला छान फर्म टेक्स्चर मिळेल। आता 1 तास पनीर मेकरमध्ये सेट व्हायला ठेवूया। 1 तासानंतर पहा आपला होममेड टोफू तयार। आता याचे छोट चौकोनी क्यूब्स करा।